नमस्कार, मी सुजाता ठाकूर। आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत भेंडी। त्याच्यासाठी मी अशा प्रकारे भेंडी लांब कापून घेतलेली आहेत आणि त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत। साहित्य लागणार आहे आमचूर पावडर, मीठ, धणे पावडर, जिरा पावडर, हळद, मसाला, कॉर्नफ्लॉवर, तांदूळ पीठ आणि बेसन आणि तळण्यासाठी तेल। तर भेंडी आपण कशा प्रकारे कापून घेतली ते दाखवते। भेंडी प्रथम धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहेत। त्याच्यानंतर वरचा भाग कापून घेणार आहोत, खालचा भाग कापणार आहोत, बरोबर मधोमध चिरणार आहोत। चिरल्यानंतर आपण ह्यालाही असं उभं चिरून घेणार। प्रथम एका अर्ध्या भागाचे साधारण 3 भाग करणार आहोत, म्हणजे ते बारीक भाग झाल्यावर भेंडी छान क्रिस्पी कुरकुरीत होते। आता त्याच्यानंतर ह्या बिया आहेत ह्या बाजूला काढून घेणार आहोत। भेंडींच्या बिया घेतल्या तर ते फार करपलेले होते आणि सगळे काळी काळी होते, त्यामुळे आपण भेंडीतल्या बिया काढून टाकणार आहोत। पूर्णपणे त्या घेणार नाही आहोत। जर मोठी भेंडी असेल तर त्याचे 3 तुकडे करू शकता, जर लहान असेल तर त्याचे 2 तुकडे करू शकता। ही मोठी व लांबडी भेंडी असल्यामुळे त्याचे 3 तुकडे करून घेतलेले आहेत। अशा प्रकारे आपण भेंडींचे तुकडे करून घेतो। आपण बाउलमध्ये घेतलेलं सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत। फक्त त्याच्यात आपण मीठ घालणार नाही आहोत, बाकी घेतलेले सगळे इन्ग्रेडियंट्स आपण एकत्र करून घेणार आहोत। हे सगळं आधी आपण एकत्र करूया, म्हणजे सगळं एकजीव होऊन जाईल, म्हणजे भेंड्याला सगळीकडनं लागेल। ह्याच्यात आपण मीठ घातलेलं नाही आहे, मीठ आपण बाजूला ठेवलेलं आहे, कारण मीठ आधीच घातलं तर त्या भेंड्याला सगळं पाणी सुटणार। त्यामुळे हे आपण तयार करेपर्यंत आपण गॅसवर तेल तापवत ठेवलेलं आहे। तेल चांगलं कडकडीतही तापलं गेलं पाहिजे। आता आपण ह्याच्यात भेंडी मिक्स करूया। पण तळायला घेणार त्यावेळेस ह्याच्यात मीठ घालायचे, नाहीतर सगळं पाणी सुटणार त्याला आणि खूप चिकट होणार आणि मग ते क्रिस्पी आणि कुरकुरीत होणार नाहीत भेंडी। त्याच्यासाठी भेंड्यात मीठ आपण आता तळायला घेऊ त्या घालू। हे असंच 5 मिनिटं आपण मुरत ठेवूया। आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेऊया, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आपण मिक्स करून घेऊया। हाताने मिक्स करते म्हणजे सगळीकडे व्यवस्थित मीठ लागेल आणि आपल्याला भेंडी कढईत चांगल्या प्रकारे सोडता येतील। कढईत तेल टाकलेलं आहे, भेंडी आपण सेपरेट असे टाकून घ्यायची आहे। गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे, बारीक ठेवायचा नाही आहे। तुम्ही आता बघू शकाल भेंड्यांचा कलर थोडा चेंज होत आला आहे आणि क्रिस्पी होत आलेले आहेत। अजून ते व्हायला पाहिजे, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतील। आपले भेंडी जवळजवळ तळून होत आलेली आहेत। आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया।